सावंतवाडीत विठ्ठल हरिनाम सप्ताहात भाविक तल्लीन झाले। यावेळी माजी शिक्षण व आरोग्य सभापती मंगेश तळवणेकर यांनी भक्तिभावानं पांडुरंगाचा गजर म्हणत मृदुंग वाजवत विठ्ठल चरणी भजन सेवा केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।